महाराष्ट्रातील पहिले रामसर दर्जा प्राप्त असलेले निफाड तालुक्यातील नांदूर मधेश्वर पक्षी अभयारण्य हजारो किलोमीटर अंतर पार करून पक्षी अभयारण्यामध्ये आले असून त्यात कॉमन क्रेन, किनबेल, ओपन, गडवाल, पेंटेन, विचल, मास, हरियर खूप सारे पक्षी असे असून एकूण 18 ते 19,000 पक्षी बघायला मिळत असल्याने पक्षीप्रेमींसाठी एक मांदळी बघायला मिळत आहे व पक्ष्यांचे छायाचित्रीकरण करण्यासाठी पक्षीप्रेमी दूरदूरवरून या ठिकाणी येत असून पक्ष्यांचे छायाचित्र आपल्या कॅमेऱ्यात कैद करत आहे व पक्षी बघण्याचा आनंद घेत आहे।